शिजू द्या. मसाला मस्तपैकी शिजला पाहिजे. याचं साईडचं तेल जे दिसते ते अजून मस्त निघालं पाहिजे, तरच आपल्याला म्हणजे जे आमटाला चव येईल ते बरेशी येईल. असं थोडंसं मस्त शिजून घेऊया मसाला. या आंबट धाना सांगाती, चावल्याच्या रोट्या सांगाती एकदम मस्त लागतं. मसाला शिजत नाही असं उडत राहतं, त्याच्यासाठी आपण जरा याच्यावर कंचं तरी झाकून ठेवा, ताकी जो मसाला आहे बेना नाही उडावा. चला मग 2 मिनिटं झाले, आपण जरा झाकण हटून बघूया. आपला मसाला कटकट शिजलाय. मस्त शिजलाय. अजून याला आपण 2 मिनिटं झाकून देऊया. थोडं अजून याला शिजू दे. चला बघूया मग. मस्तपैकी शिजलाय. थोडं आपण मिक्स करू थोडंसं. मग जो वाटण्याचा पाणी होता यांमध्ये थोडा अजून पाणी घातलाय मी. तो वाटण्याचा पाणी मी याच्यामध्ये टाकते. याच्यापेक्षा जर तुम्हाला अजून रस्सा हवा असेल तर तुम्ही अजून रस्सा याच्यामध्ये थोडा पाणी अजून ऍड करा. ते थोडं अजून जाड वाटते मला ग्रेव्ही याची. थोडंसं पाणी म्हणजे एक अर्धा कप आवळा पाणी मी अजून ऍड करते. फ्लेम याची हाय करू शकता आणि याला मस्तपैकी मस्त उकाला येऊन द्या. 2-3 मिनिटं उकाला आयल्याच्या पक्षी मस्त बॉईल येऊन द्या. त्याच्या पक्षी आपण यांमध्ये मावरा सोडूया. त्याला मस्त उकाला आयलाय बघा. आता आपण काय करू, ही जी आंबोशी आहे ती पण मी टाकते. आंबोशीची बजाय तुम्ही याच्यामध्ये चिंच पण टाकली तरी चालेल, पण आंबोशी थोडी टाका. आणि कारण मी याच्यामध्ये 2 टामोटी पण टाकलेली आणि कापूनशी वाटण्या, तर जरा आमटावरती जरा ध्यान द्या, जास्त आंबूट नको व्हायला. आता मी या मावळं सोडते याच्यामध्ये. सुरमई मावळं घेतले मी. तुम्ही याच्याऐवजी उपा बोला, रावस बोला, तुमच्या आवडतीचं मावळं तुम्ही याच्यामध्ये याच ग्रेव्हीमध्ये बनवू शकता. खूप टेस्टी लागतं आणि खूप खावायला पण मस्त लागतं. आता आपण चवीनुसार मीठ घालूया. मीठ थोडं कमी टाका, कारण मावळं जवळ मी हळद आणि थोडं मीठ लावून मॅरिनेट करायला ठेवले ना, मावळ्याला पण मीठ आहे, तर मीठ जास्त नाही पडलं पाहिजे, यासाठी मीठ जरा कमी टाका. आपण मस्त मिक्स करू हलक्या हाताशी आणि याला मस्त उकाला येऊन द्या आणि झटपट आपल्या मावळ्याचा आंबट रेडी.
मावळं पण शिजलेलं आहे, आंबोशी पण गललेली आहे. हे बघा आंबोशी. आता आपण या टायमाला फ्लेम ऑफ करू आणि सर्व करू. गरमागरम घाना सांगाती खाऊ शकता, चावलाच्या रोट्या सांगाती खाऊ शकता, पाव पाहिजे पाव, चपाती पाहिजे चपाती, मस्त की एन्जॉय करा.